आजी 3 वर्ष अगोदर भेटले होते सर्वजण. आजीने कालवण मच्छीचा बनवला होता. हां माहिती आहे व्यवस्थित. अजून तशीच आहे. हां तशीच आहे. चालेल बघितला का तू यांना? नाही ना 3 वर्षापूर्वी अशीच होती आणि तेव्हा मच्छीचं कालवण बनवलेलं चुलीवर. हां 4 वर्षांनी आकाशी मकान कापला. 4 वर्षांनी आली तर आकाशी मकान कापलं. पावेल काढतो गावात गेलतो. ती बालाच गेली ती बा आतमधली. कसे आहे तुम्ही? बरी आहो ना तुम्ही? बरी आहे ताई. बरी आहो ना. कसा हे बघ भेटतात मैत्रिणी. मैत्रिणी आहे. नाही आता तिकडेच निघाली होती. काय बोलते काय आई होतं मावशीचा गणपती नाही बघायला तर मी पण नाही तो नाही ह्याला सांगितलं बसा मी गेलतो जावे. बाबू नाव सांग. नाव सांग. नाव सांग तुझं. नाव सांग. हां नियाल मम्मी आपल्या व्ह्युअर्सला परत सांग हे ह्या दोन्ही बहिणी आहेत. बहिणी आहे. हां हे मोठे बहीण आणि हे छोटे बहीण. नाव सांगा. नाव चहा पिताना सांगा. चहा पिता ना हां लीलाबाई जनार्दन शेळके. चला आता एक गाणं बोलून दाखव. आणि एक नाव घेऊ. आणि एक नाव घ्या. पती देवा पडतो मी पाया काय मागू मागन काय मागू मागन रे देवा काय मागू मागन कपालाची शोभा अखंड दे रेच माझं मागन हेच माझं मागन रे देवा हेच माझं मागन. वा वा वा. घरी बोल सगळा घे पायाची जोडवी हेच माझं मागन अजून गाणं राहिलं ते नाचायला लागतील. देवा हेच माझं मागन हाताची बांगडी सगळा पूल संध्याकाळी तो. यार मग हा इकडे म्हैस आहे ना एक. पण सिनरी बघ कसं मस्त आहे ना. म्हणजे हा लास्ट घर म्हणू शकतेस तू का लास्ट. ते काय ही बिर्ला कंपनी. किती भारी आहे. मस्त ना. तो हे दिसते ना पांढरा तिथे ते मंदिर आहे याचा गणपतीचा तो बघायला मस्त संध्याकाळचा. लाइटिंग वगैरे असतं जबरदस्त. हा हे दिसते. पण लय लांब आहे कसं जायचं कसं ते. रेवदंडा मार्गे रेवदंड्यावर त्या ब्रिजवर तो मग दिसला ना तो हां हां ब्रिजवरून तिकडे असतो. आणि या सरळ रस्ता कुठे जातो कच्चा रस्ता? खाडीमध्ये हा तिथपर्यंत स्टॉप. हे सर्व शेती आहेत काजल. पण डांबरेपर्यंत आहे पर्यंतच आहे सिमेंटचा. बाकी तो कच्चा आहे पण तिकडं शेती आहेत ना सर्व. हिराजगडा इथं मच्छी हा लिलाव घेतो मी. पण यंदा मी 2 वर्ष घेतला नाही कारण होर एवढाच असतं जास्त होर असला ना मग जास्त मच्छी. हां का. आता या असल्या होराला काय मच्छी नाही म्हणजे सगळे असली कचरा येऊन बसेल. हां हे का कचरा आलं हे लावलेलं आहे ना. हे लावलेले काय इथून लावलेलं इकडे तर बघा दिसेल लावलेलं. हे बघा कसं झालं. हा सगळी शेती लावतो तुमच्याकडे 15, 20, 25 महिना जातो लावण्यासाठी. आणि वरच्या साईडला पण मध्ये मध्ये आहेत इकडे पण मध्ये मध्ये ते ढग बघ कशी डोंगराला लगेच दिसतात आहे ती डोंगराला टच. इकडे एक मध्ये घर असतं आणि एक फार्म हाऊस असं किती मस्त वाटतं ना इकडे. अरे आलं असं. पण आपण हे अलिबाग पासून किती किलोमीटर आतमध्ये आपण हे 21 किलोमीटर 21 मांडवा पासून किती लांब आहे आपण. इथून जवळजवळ 50 किलोमीटर ना. बघ त्यांची एकुलती एक म्हैस आहे म्हणून त्या काकांना फिरता येत नाही तर आम्ही मुंबईला नेलं असं त्यांना. कुठं आहे नाव काय म्हैशीचं नाव ठेवलंय. नाव ठेवलं तू ठेव आता काहीतरी. जो बसू दे. छान ना. आणि ह्याची माहिती आपण दिली ना की हे म्हैस आहे ना काकांशिवाय नाही राहू शकत. जे काय करायला पाहिजे तर काकाच पाहिजे. दुसरं कोणाचाच हात पण लावू देणार नाही आणि काहीच करू देणार नाही. हे बघ ते कापत होते ते तसेच ना तिकडे कापत होते तेच. छान. आपण लास्ट टाइम तिकडे पण गेलो होतो लास्ट पर्यंत बरोबर ना. हे सर्व ते बाहेर आले. हा तेच पण त्याला
ऑरेंज ऑरेंज नारळ. हेच आपल्या होमस्टे आपण लावलेत ना समोरच, हा हे बघ असेच आहेत ते. एवढे ह्याच्यापेक्षा कमी उंचीला आहेत ते. मम्मी ते होमस्टेला आपण लावले बघ ते नारळ, ते नारळ बघ. हा, चलो. किती वर्षांनी? 3 वर्षांनी परत 4 वर्षांनी भेटला. 4 वर्षांनी. हा. तब्येत मस्त झाली, आजार पण आहे ना. जरा अजून त्यांना पातळ व्हायचं, वॉकिंग करायचं, गाव फिरवतो त्यांना. हे तुमचे कोण? भाव. भाव. आता ह्याच्या अगोदर गेलो तर बहीण. समजलं काय काजल? लाईनीतून सर्व. आणि आपल्या अलिबाग मधल्या भोनंग गावात अर्ध्यापेक्षा जास्त गणपती ह्यांचे कलाकार हे. बरोबर बोललो? हां. मी बरेचसे गणपती गावामध्ये बनवतो. त्यापैकी आमच्याकडे 40% गणपती असतात. अलिबाग तालुक्यामध्ये जी गणपतीची जी आखणी जी आहे हां. ती यांच्यामध्ये कोण हात धरू शकत नाही आखणीमध्ये. काढलंय बघा पाठी चित्र एवढं सुंदर. पेंटिंग केली. ते तुम्ही कधी काढलंय? हे मी 1997 साली बनवलंय चित्र. हां, म्हणजे असं तुमच्यासारखा विद्यार्थी असताना तेव्हा बनवलंय ना ते. अजून पण बघा कसं. जवळजवळ 20 वर्ष 25 वर्ष व्हायला. 25 वर्ष ना. आणि हा कलाकार कधी? हा कळलं आताच चालू झालं. आता चालू झालाय ना. पण ते सगळं शिकाऊ आहे. पण सगळं जमतं. हां. तर ह्यांना ओळखता का आपण? विचार मम्मी काय केलं होतं आपण याच्या ब्लॉगमध्ये 3 वर्ष अगोदर? चिक्की. तुम्ही चिक्की बनवली. आणि काका कुठे गेलेत? हां. कोणती रेसिपी बनवते? भेंडीची भाजी. ही बघा, ही कोणती भेंडी बोलता तुम्ही? भेंड गावठी भेंडी आहे. गावठी भेंडी. भेंडा म्हणतो त्याला, भेंडा. भेंडा गावठी. आपण हा खताचा भेंडा नसतो, खताचा भेंडा नसतो. खताचा. ह्याला खत नाही लावत आम्ही. ह्या भेंडीला. ते भेंडी डायरेक्ट पण खातात. भेंडा डायरेक्ट खातात ना. हे शेताच्या बांधावर बी टाकलेला असतो ना, त्याचे हे उगवतात. अरे हा, बिना खताची भाजी. बिना खताची, बिना भेंडा. ही भाजी ऋषीला पण वापरतात. तांबट टाकू? नाही, टोमॅटो नाही. नाही ना? नाही. गवारच्या भाजीमध्ये टोमॅटो लागतो. हा हा. आणि संध्याकाळची वेळ आहे आता. जरा गणपती बाप्पाकडे आपण अगरबत्ती लावूया. हाही पण ती अर्धी झाली आहे ना. आजच्या जेवणात काय? रात्रीच्या जेवणात भेंडीची भाजी, भेंडीची भाजी, गवारची भाजी. गवार बटाटा भाजी. इथे काय करता तुम्ही? गवार धुते. तुला बरं वाटतंय? मला मस्त वाटतं एकदम. पण जास्त एनर्जी नसते, थोडी असते, कमी. कमी एनर्जी आहे ना. हो. अलिबागमध्ये फेमस किती बीचेस आहेत इकडे? अलिबागमध्ये अलिबागला कसे प्रत्येक गावाचे वेगळे, पण अलिबागमध्ये 2च, वर्सोली बीच आणि अलिबाग बीच हे 2 फेमस आहेत. फेमस आहेत. त्याच्यानंतर केम बीच, केम बीच झाल्याच्यानंतर अक्षी बीच, नंतर नागाव बीच, नंतर रेवदंडा बीच, नंतर काशीद बीच, नंतर मुरुड बीच, असे बीच. हे सर्व मोस्टली अलिबागला माणसं बीचेस एक्सप्लोर करायला येतात. डायरेक्ट गेली ती बीचला जातात, वर्सोलीनं अलिबाग. चला आता मग काय गाणं म्हणता का नाव घेता आता? मीनाला जाम हौस आहे. आम्ही हे तुमच्या मैत्रीण का? मैत्रीण मग आम्ही एक मैत्रीण एवढा खेळ करायची ना. अख्खी डोंगरीच्या पुरी कवणार, डोंगरीच्या बायका कवरणार आणि गवर आम्ही नाही भरलं पाहिजे तर ही भरायची. गाणं म्हणतात. तुला येतं बोल बोल. इंग्रजी शाळेला लावलाय तुना आपण दोघी बहिणी बावळकरांच्या सुना. गावड्यांची आहे. बावळकरांची काय सांगायचं? झाली का भेंडीची भाजी? मी काय बोललो आज काजलच्या हातची होते ना, त्या काकीला पण थोडंसं वेगळं. अरे रे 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 रे. अरे का तेल अंगावर शिरला की काय? वडा पाहिजे? वडा तुम्ही आज जेवायचा आमच्याकडे? आज जेवायला बसायचं तुम्ही आमच्याबरोबर. हा काजल, यांना वाढा आज पहिलं जेवायला. काय पाहिजे? चहा पाहिजे?
दे त्यांना एक काजल गरम करून दे चांदलला. काजल आहे ना? पप्पानी गणपती हंदला माझ्या पप्पानी गणपती हंदला शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती टुकू टुकू बघतय चांगला असं टुकू टुकू बघतय चांगला माझ्या पप्पाई गणपती हंदला माझ्या पप्पाई गणपती हंदला आणला काय हाणला? आणला. बघायला ऑडियन्स बघा केवढे तिकडे. अरे, साडी छान नेसला आज. बघायला किती मंडळी आली साडी छान नेसला आज. पिया पिया चहा पिया. ए त्यांना खायला दे चहा बरोबर काहीतरी. वडा देतो ना. हा दे वडे दे. नाही घ्या घ्या. अजिबात नको तू बघते समोर समोर असं करा, समोर. हा, पडणारच नाही ती. नको करू शकत नाही हा. नाही पडणार. तसं तसं गेली ना मग राहिलं. 3-4 हंड्यांच्या पुरी आणायची सवय आहे. अरे आरती कर.